विचारांची मशाल आपण लावलेली सगळीकडे बोलले जाते, तर आता नक्कीच वाटतं की दिवांचे विचार हे गावागावात पोहोचतील आणि ही विचार सरकारपर्यंत पोहोचतील। एक गोष्ट अशी आहे, सरकारने आता मला वाटते बहिराची भूमिका घेतलेली आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही। रेल्वे अगदी आम्ही सतत धक्क्यावर धक्का ताबडतोब ताबडतोब देताना आम्ही स्लो मोशनमध्ये आहोत। 10 जून पहिल्यांदा रॅली पाणी साखळी, त्याच्यानंतर 24 जून म्हणजे 10 नंतर 24 म्हणजे 14 दिवसात, त्याच्यानंतर ती संख्या पाहिली, प्रकल्पाचा जोश पाहिला आणि त्याच्यानंतर सरकारला आम्ही आणखीन 1.5 महिना दिला, 24 जूनपासून ते 15 ऑगस्टपर्यंत। त्या 1.5 महिन्यात तुम्ही आपलं तितक्या तरी बोध घ्यावा आणि त्याच्यानंतर दिवापाटलांचं नाव द्यावं ही आमची अपेक्षा। पण ह्या स्पर्धेसुद्धा अजून ते शहाणे झालेत असं मला वाटत नाही, पण त्यामुळे त्यांना जर आमचं रक्तच पाहिजे असेल, त्यांना मारझोडच करायची असेल, तर 16 तारखेला आम्ही ते काम बंद करायला जाणार आहोत आणि त्यामध्ये आम्ही मागं हटणार नाही। मग त्यांना पाहिजे तर त्यांनी काय घ्यायची ती ॲक्शन घ्यावी, आम्ही शांततेच्या मार्गाने आहोत। पण त्यांनी जर आमच्यावरती जे काही अन्याय अत्याचार केला तर लोक किती शांत राहतील आम्हाला काहीच कल्पना नाही। तर त्यामुळं अमर्याद कायमचं काम बंद करायचं, ज्या दिवशी सरकार निर्णय घेईल का आता या विमानतळाला नवी मुंबई विमानतळाला दिभा पाटलांचं नाव द्यायचं, त्या दिवशी आमचं आंदोलन थांबलं। आम्ही सरकारचे आभार मानू, पण सरकारला आभार घ्यायचे आहेत की शाप घ्यायचा आहे ते सरकारने ठरवावं आणि आम्हाला वाटते आमचं दिभा पाटलांचं नाव द्यावं। दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा।